कथा. सोन्याचा हंडा. ही कथा आहे कोकणातील एका गावातील. कोकणात भूतही असतात हे आपण अनेकदा ऐकलं आहे, पण ही गोष्ट काहीशी वेगळीच म्हणावी लागेल. एका गावात एक छोटं कुटुंब राहत होतं. घरात मोजून 3 माणसं, सासू, सून आणि मुलगा. घर मोठं बंगल्यासारखं, पण घरात राहणारी इनमीन 3 माणसं. घराच्या आजूबाजूलाही मोकळी जागा होती. घरापासून 3 ते 4 मीटरवर एक करवंदाची जाळी होती. तसं सगळं ठीक होतं त्यांचं. सुखी संसार होता त्यांचा. काही दिवसांनी सुनीला बाळ होण्याची चाहूल लागली. सगळे आनंदात होते. बाळणपणाचे 6 महिने छान गेले, पण 7व्या महिन्यात खऱ्या मृत्यूचा खेळ चालू झाला. गर्भवती असताना ती फेरफटका मारण्यासाठी घराच्या आसपास जायची. अशीच संध्याकाळची वेळ होती. ती फेरफटका मारत होती तर तिला त्या करवंदाच्या जाळीमध्ये एक सोनेरी लख्ख प्रकाश दिसत होता. क्षणात ती घाबरली. तिने नवऱ्याला बोलावले. तो येईपर्यंत तो प्रकाश दिसेनासा झाला. मग त्याने तिची थट्टा करत तुला भास झाला असेल असे सांगितले. सासू घरातून पाहत होती, पण ती काहीच बोलली नाही. तिनेही तो प्रकाश पाहिला होता, पण मग ती का बोलली नसावी. रात्र झाली. ते झोपायला गेले. परत रात्री स्वप्नात तिला तीच करवंदाची जाळी दिसत होती. तोच प्रकाश, पण आता त्यात तिला सोन्याने भरलेला हंडा दिसत होता. स्वप्नातच तिला आवाज आला, हे सगळं तुझं होईल, पण मला एक गोष्ट दे. ती बोलली, कोणती गोष्ट? म्हणजे नक्की काय द्यायला हवं? तो आवाज बोलला, तुझं पोर मला दे. तशी ती धडपडत उठली. तिला घाम फुटला. तिचा नवराही जागा झाला. तसं ती त्याला सांगू लागली. खूप भयंकर स्वप्न होतं ते. तिने जे काही बघितलं ते तिने त्याला सांगितलं. कशीबशी ती रात्र गेली. दुसऱ्या दिवशी पण रात्री तिला तेच स्वप्न पडलं, पण आता ती पुरती घाबरली होती. त्यानंतर नवऱ्याने याबद्दल त्यांच्या आईलाही विचारलं. तेव्हा ती म्हणाली, हो, तिथे गुप्तधन भरलेल्या सोन्याचा एक हंडा होता. त्या हंड्याने कित्येक जणांचा जीव घेतला. जीव घेतला की तो पुढे जायचा, त्याच्या पुढच्या शिकाराकडे. तो आता परत आला आहे, कोणाचा तरी जीव घ्यायला. त्याचा बंदोबस्त करण्यासाठी सासूने एका मांत्रिकाला बोलावले. दुसऱ्या दिवशी मांत्रिक तिथे पोहोचला. सगळी तयारी करण्यात आली. हवनकुंड पेटवण्यात आलं. मंत्रजाप करण्यासाठी त्याने त्याचे डोळे मिटून घेतले. मंत्र बोलता बोलता तो त्या हवनात काहीतरी टाकत जात होता. तसा हवनातून आगीचा भडका उडत असे. अचानक काय झालं काय माहीत. मांत्रिकाचे मंत्र, त्याचे उच्चार हळूहळू संथ होऊ लागले. त्याच्या बंद डोळ्यांपुढे कसला तरी उजेड दिसू लागला. सगळेजण मांत्रिकाकडे पाहतच राहिले. अचानकच मांत्रिकाचे मंत्र थांबले होते. हवनात काहीतरी टाकण्यासाठी उचललेला हात हवेत वरच थांबून राहिला. त्याच्या डोळ्यासमोर त्याला सोन्याचा हंडा दिसत होता. संमोहनात जावं तसा तो त्याचं भान हरवून गेला होता. तेव्हा अचानक त्याचा हात सैल पडला आणि हातातील वस्तू हवनात जाऊन पडली. आगीचा भडका उडाला. मांत्रिक संमोहनातून बाहेर आला. हे दिसत होतं तितकं साधं नव्हतं, आणि याचा बंदोबस्त लवकरात लवकर करणेही तितकंच गरजेचं होतं. त्याने घराच्या 4 कोपऱ्यात एक मंत्रलेले खिळे ठोकले. एक नारळ हातात घेऊन सर्व घराला त्याने एक प्रदक्षिणा घातली आणि तो नारळ घराबाहेरच फोडला. तो पुन्हा एकदा घरात आला. हवनकुंडासमोर मंत्रजाप करून अखेर त्याने तो विधी पूर्ण केला. त्या दिवसापासून तसं स्वप्न पडायचं तिला बंद झालं व तो प्रकाशही यायचा बंद झाला. बहुतेक तो पुढे निघून गेला असावा. असं म्हणतात, तो पाऱ्यासारखा वाहत असतो. आज इथे तर उद्या दुसरीकडे. 2 ते 3 दिवसांनी गावात एक वेगळीच बातमी पसरली. बाजूच्या गावात एका जोडप्याने करवंदाच्या जाळीत जाऊन आत्महत्या केली होती. त्याने त्याचा डाव साधला होता. मित्रांनो, तुम्हाला कधी काही असं दिसलं आणि त्याने तुमच्याकडे जर काही मागितलं तर त्याला फक्त एकच सांगा, भावा, तुका काय देत नसते मी, तू आपलं तुझ्या पुढच्या प्रवासाक निघून जा. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी,
सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.